विकसित भारताच्या संकल्पपूर्तीच्या दिशेने वाटचाल करत असताना नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनातून निरंतर प्रेरणा मिळतील अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौरवोद्गार काढले आहेत आज पराक्रम दिवसानिमित्त दिलेल्या संदेशामध्ये ते बोलत होते नेताजींनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक कष्ट उपसले आव्हानं झेलली आरामदायी जीवनाचा मार्ग न पत्करता त्यांनी स्वातंत्र्यासाठी अतोनात परिश्रम घेतले अपन ही विकसित भारत उद्दिष्ट पूर्ति सा मेहनत घी आवाहन मोदी आज जब हमारा देश विकसित भारत के संकल्प की सिद्धि में जुटा है तब नेताजी सुभाष के जीवन से हमें निरंतर प्रेरणा मिलती है उन्होंने अपने संकल्प की सिद्धि के लिए अपने फैसले को एक ही कसौटी पर परखा आजाद हिंद नेताजी सुभाष कंफर्ट जोन के बंधन में नहीं बंधे इसी तरह आज हम सभी को विकसित भारत के निर्माण के लिए अपने कंफर्ट जोन से बाहर निकलना है हमें खुद को ग्लोबली बेस्ट बनाना है एक्सीलेंस को चुनना ही है एफिशिएंसी पर फोकस करना है नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्यासाठी स्थापन केलेल्या आझाद हिंद सेनेत प्रत्येक क्षेत्रवर्ग आणि विविध भाषक वीर आणि वीरांगणा होत्या मात्र देशाच्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी एकजुटीची भावना होती हीच एकजुटीची भावना विकसित भारतासाठी मोठी शिकवण आहे असं सा सांगत त्यांनी सर्व देशवासियांना एकजुटीनं राहण्याचं आवाहन केलं देशाच्या एकतेला बाधा आणणाऱ्या शक्तींपासून दक्ष राहायला हवं असंही ते म्हणाले हिंद सबकी भाषाएं अलग अलग थी लेकिन भावना एक थी देश की आजादी यही एकजुटता आज विकसित भारत के लिए भी बहुत बड़ी सीख है तब स्वराज के लिए हमें एक होना था आज विकसित भारत के लिए हमें एक रहना है और ऐसे महत्वपूर्ण कालखंड में हमें नेताजी सुभाष की प्रेरणा से भारत की एकजुटता पर बल देना है हमें उन लोगों से भी सतर्क रहना है जो देश को कमजोर करना चाहते हैं जो देश की एकता को तोड़ना चाहते हैं आज भारत गुलामीच्या मानसिकतेमधून बाहेर पडत आहे वारशाचा अभिमान बाळगत विकासाच्या वाटेवर चालत आहे याच बळावर जागतिक स्तरावर भारताचा आवाज बुलंद होत असून जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याचा दिवस दूर नाही असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं